नमस्कार, मी जितेश कोळी. मॅक्स मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमध्ये खेड तालुक्यातील कोरोनाबाधित रुग्णांची संख्या प्रचंड वाढत असल्याची बाब समोर येते आहे. सद्यस्थितीला खेड तालुक्यामध्ये 412 कोरोनाचे ऍक्टिव्ह रुग्ण सध्या उपचार घेत असल्याची माहिती समोर येते. तर गेल्या वर्षभरापासून कोरोनामुळे आतापर्यंत 127 रुग्णांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. असं जरी असलं तरी कोरोनातून बरे होणाऱ्या रुग्णांचं प्रमाण देखील तितकेच लक्षणीय आहे. त्यामुळे कोरोनाला कोणीही घाबरू नये असं आवाहन सध्या केलं जात आहे. हे सर्व कोरोनाच्या दुसऱ्या लाटेची हाहाकार सध्या माजत असतानाच सध्या खेड तालुका आरोग्य विभागाचा एक सावळा गोंधळ या निमित्ताने सध्या पुढे येतोय. तो म्हणजे कोरोनामुळे मृत्यू झालेल्या रुग्णांची आकडेवारी जी आहे ती कुठेतरी लपवली जात असल्याचा सध्या एक प्रश्न उपस्थित केला जात आहे. आरोग्य विभागाकडून प्रसिद्ध केल्या जाणाऱ्या दैनंदिन अहवालामध्ये दिनांक 1 मे ते 17 मे या 17 दिवसांच्या कालावधीमध्ये कोरोनामुळे मृत्यू झालेल्या रुग्णांची संख्या ही 18 इतकी दाखवण्यात आली आहे. तर कोरोनामुळे मृत्यू झालेल्या रुग्णांवरती ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जातात तेच म्हणजे खेड नगर परिषदेच्या स्मशानभूमीमध्ये 1 मे ते 17 मे या 17 दिवसांच्या कालावधीत प्रत्यक्षात 27 कोरोनाबाधित मृतदेहांवरती अंत्यसंस्कार करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे आरोग्य विभागाची आकडेवारी 18 असतानाच प्रत्यक्ष स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार झालेल्यांची आकडेवारी मात्र 27 इतकी आहे. त्यामुळे 9 मृतदेहांची नोंद नेमकी कुठे झाली हा प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे. आरोग्य विभागाने आकडेवारीमध्ये लपवाछपी तर करत नाहीये ना असा प्रश्न देखील सध्या उपस्थित केला जात आहे. परंतु प्रत्यक्षात आम्ही हा संपूर्ण प्रकार उघडकीस आल्यानंतर या संपूर्ण प्रकाराची माहिती घेऊन आम्ही तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजन शिर्के यांची प्रत्यक्ष भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा देखील केली. परंतु या चर्चेतून आरोग्य विभागाकडे नोंद असणारी सर्व नोंद ही बरोबर असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. त्यामुळे इतर कुठे मृत्यू झाले असतील तर त्याची नोंद आरोग्य विभागाकडे नसल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात ही नोंद नसण्यामागचं दुसरं एक कारण समोर येते. ते म्हणजे HRCTC मधून जे संशयित कोरोनाचे रुग्ण जे दाखल झालेले असतात उपचारार्थ, त्यांचा जर उपचारादरम्यान मृत्यू झाला तर त्यांच्या मृत्यूची नोंद ही कोरोनामुळे मृत्यू झालेल्या रुग्णांमध्ये येत नसल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली आहे. फक्त अँटीजेन टेस्ट आणखीन RT-PCR टेस्ट या दोनच चाचण्यांचा पॉझिटिव्ह अहवाल असेल तरच त्यांची नोंद ही शासकीय आरोग्य यंत्रणेकडे केली जाते. परंतु पाहायला गेलं तर HRCTC मधून जे संशयित कोरोनाचे रुग्ण येतात त्यांच्यावरती सरकारी दवाखान्यामध्ये उपचार केला जातो का, तर त्याचं उत्तर नाही असंच म्हणावं लागेल. कारण की जे प्रायव्हेट किंवा खाजगी कोविड रुग्णालय जे आहेत त्याच ठिकाणी फक्त HRCTC रिपोर्ट म्हणजे छातीचा जो CT scan केला जातो त्या रिपोर्टच्या आधारातून कोरोना रुग्णांना संशयित रुग्ण म्हणून ग्राह्य धरलं जातं. शासनाच्या निर्णयानुसार किंवा शासनाच्या नियमांनुसार या खाजगी सेंटर्समधून जे HRCTC रिपोर्ट म्हणून जे संशयित रुग्ण येतात त्यांची RT-PCR टेस्ट आणि अँटीजेन टेस्ट करून घेणं हे बंधनकारक आहे. परंतु ते टेस्ट न केल्या गेल्यामुळेच त्यांच्या मृत्यूची नोंद कोरोना रुग्णांच्या मृत्यूच्या यादीमध्ये केली जात नसल्याची देखील शंका सध्या उपस्थित केली जात आहे. परंतु या सर्वावर नियंत्रण ठेवणं देखील हे आरोग्य विभागाचंच काम आहे. परंतु त्यांचं नियंत्रण नसल्याचं देखील यातून सध्या स्पष्ट होत आहे. खेड तालुक्यामध्ये शासकीय कोविड रुग्णालय जे आहे ते म्हणजे कळंबणी उपजिल्हा रुग्णालय, या रुग्णालयामध्ये खेड तालुक्याबरोबरच मंडणगड व दापोली या तीन तालुके, खेड, दापोली आणि मंडणगड या तीन तालुक्यातील कोरोनाबाधित रुग्णांवरती उपचार केला जातो. त्या ठिकाणी ऑक्सिजन बेड आणि व्हेंटिलेटर्सची देखील व्यवस्था त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी अतिदक्षता विभागाची देखील व्यवस्था आहे. त्याचबरोबर क्युअर कोविड केअर सेंटर म्हणून जे आहे ते खोंडे या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी देखील कोरोनाबाधित रुग्णांवरती उपचार होतो. त्याचबरोबर भरणे नाका येथील जे SMS हॉस्पिटल आहे त्याचे देखील DCS सेंटर म्हणून शासनानं त्यांना अधिकृत मान्यता दिलेली आहे. या तीन ठिकाणी सध्या कोरोनाबाधित रुग्णांवरती उपचार होतोय. सध्याची जर आकडेवारी पाहिली 1 मे ते 17 मे पर्यंत तर कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात मृत्यू झालेल्या रुग्णांची संख्या ही 11 आहे. तर SMS हॉस्पिटल भरणे या ठिकाणी 1 मे ते 17 मे या कालावधीत मृत्यू झालेल्या रुग्णांची संख्या ही 13 इतकी आहे. तर खोंडे येथे असणाऱ्या
क्युअर कोविड सेंटरमधील मृतांची संख्या ही 5 इतकी आहे. जर या तिन्ही रुग्णालयामधील मृतांची संख्या जर एकत्रित केली तर ती आकडेवारी जाते 29 वरती. आणि प्रत्यक्षात आरोग्य विभागाने जी आकडेवारी जाहीर केली आहे ती आकडेवारी आहे 18 इतकी. आणि नगरपालिकेच्या स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार झालेल्यांची आकडेवारी आहे 27 इतकी. जे आणखीन जर 29 आणि 27 या दोन आकडेवारी म्हणजे ज्या दोन रुग्णांचा किंवा दोन मृतदेहांचा जो फरक दिसून येतो त्या दोन मृतदेहांवरती दफनविधी झाल्यामुळे त्यांची ही नोंद ही वेगळ्या ठिकाणी झाल्याची माहिती सध्या मिळत आहे. परंतु एकूणच पाहायला गेलं तर आरोग्य विभागाची जी आकडेवारी आहे आणि प्रत्यक्षात अंत्यसंस्कार झालेल्यांची जी आकडेवारी आहे त्याच्यामध्ये तफावत असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. आरोग्य विभागावरती नेमकं यावरती नियंत्रण कोण ठेवणार हा सध्या प्रश्न उपस्थित केला जातो आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी असतील किंवा जिल्हा शल्य चिकित्सक असतील, त्याचबरोबर रत्नागिरीचे जिल्हाधिकारी असतील, त्याचबरोबर खेड तालुक्याचे प्रांताधिकारी किंवा तहसीलदार असतील, या सर्व प्रमुख अधिकाऱ्यांनी आरोग्य विभागाच्या नेमक्या या सावळा गोंधळ कशामुळे निर्माण झाला त्याची सखोल चौकशी करण्याची गरज आहे. आणि हे सत्य जनतेसमोर येणं खूप गरजेचं आहे. खरं तर कोरोनामुळे घाबरण्याचं कोणत्याही प्रकारचं कारण नाही आहे. कोरोनातून बऱ्या होणाऱ्या रुग्णांची संख्या ही निश्चितच लक्षणीय आहे, त्यामुळे कोणीही काळजी करू नये. कोरोनातून निश्चितपणे बरं होता येतं, त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नये असंच आम्हाला सांगायचं आहे. आणि एकूणच पाहायला गेलं तर कोरोनाची मृतांची आकडेवारी लपवण्याचा नेमका आरोग्य विभागाचा हेतू काय आहे किंवा हा गोंधळ का निर्माण झालाय याची सखोल चौकशी हवी, हाच मॅक्स मराठीचा प्रामाणिक प्रयत्न आहे. धन्यवाद.